जेव्हा ह्यांना डिवचलं जातं तेव्हा हे अशा प्रकारे फणा काढून उभा राहतात आणि एक दर्शवतात की तुम्ही माझ्या जवळ येऊ नका. आता ही घार मी जस्ट रेस्क्यू केली आहे, ती बघू शकता. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलवर मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आचरा गावामध्ये आणि राणेशाही हॉटेलमध्ये आम्ही आहोत. सगळे इथे यूट्यूबर भेटलेले आहेत, खास अमोल आणि अक्षयच्या वाढदिवसानिमित्त. तर इकडे आमची मोठी पार्टी चालू आहे. तर इकडे आपण अजून एका यूट्यूबरला भेटणार आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण कोकणातल्या प्रत्येक यूट्यूबरला भेटतोय, त्यांच्या चॅनलविषयी माहिती घेतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहेत योगेंद्र साठव, जे म्हणजे रेग्युलर तुम्ही जर कोकणातले यूट्यूबर्स बघितलात ना तर आपले टुरिस्ट स्पॉट किंवा असे प्राचीन मंदिरं वगैरे असतील, कोकणी खाद्य संस्कृती असतील, अशा प्रकारचे व्हिडिओ एक्सप्लोअर करत असतात. पण योगेश दादाचं चॅनलचा कंटेंट पण वेगळा आहे. साप काय बोलतो आपण त्याला, सर्पमित्र. तर योगेश दादा एक सर्पमित्र आहे आणि ज्या ठिकाणी असे साप वगैरे आपल्या घरात वगैरे येतात तर ते पूर्ण रेस्क्यू करतो. म्हणजे ते गरजेचं आहे सध्या, कारण साप हा काय बोलतो आपण माणसाचा मित्र आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे. निसर्गातल्या या सगळ्या गोष्टी वाचवणं खूप गरजेचं आहे. ते महत्त्वाचं काम योगेंद्र दादा करतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये त्यांच्या चॅनलविषयी माहिती घेऊया. योगेंद्र दादा, पहिल्यांदा सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलवर तुझं खूप खूप स्वागत. तर आता तुझ्या चॅनलविषयी आमच्या सबस्क्रायबरना थोडीशी माहिती दे. माझं चॅनलचं नाव, मी याचं चॅनलला स्पेसिफिक नाव नाही ठेवलं. माझंच नाव आहे योगेंद्र साठव. म्हणजे यूट्यूब एक चॅनल आणि असं मी कधी ठरवलं नव्हतं की असं या सगळ्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये चेंज होतील. पण मी माझा एक मोटिव्ह होता चॅनलचा की जे काही मी स्वतः मुंबई पोलीसमध्ये काम करतो आहे आणि पोलीसमध्ये काम करण्याच्या आधीपासून मी थोडा वाईल्ड लाईफ रिसर्चमध्ये आवड होती मला. त्यामुळे प्राण्यांची, सापांची जास्त आवड होती. मग स्नेक रेस्क्यू करायचो. मग स्नेक रेस्क्यू, त्याच्यानंतर ते कुठे पक्षी वगैरे माझ्यामध्ये अडकला ते म्हणजे नॉर्मली ॲनिमल रेस्क्यू वगैरे करायचो. तर मी विचार केला की या रेस्क्यूचे व्हिडिओ माझ्या मित्रांनी सांगितलं या रेस्क्यूचे व्हिडिओ बनव आणि आमच्यापर्यंत आम्हाला बघायला आवडतील. कारण नेहमी ते असं म्हणायचे की तुला रेस्क्यू कॉल आला तर तू आम्हाला बोलव, पण ते पॉसिबल नसायचं. कारण रेस्क्यू कॉल आला तर पहिला आम्हाला त्या सापाचा आणि माणसाचा दोघांचा प्राण वाचवायचा असतो. त्यासाठी आम्हाला जसा कॉल आला की आम्ही लगेच पळायचो आणि ते रेस्क्यू करायला जायचो. मग मी थोडा विचार केला की आम्ही ते रेस्क्यू करतो. मग मी स्वतः गोप्रो कॅमेरामध्ये थोडा इन्व्हेस्ट केला, थोडी माहिती घेतली. नंतर यूट्यूबकडनं मला पहिला म्हणजे प्रगत लोके, मी सगळ्यांना ओळखत असाल तर प्रगत लोकेची मला मदत झाली यूट्यूब चॅनलसाठी. आणि नंतर मला हळूहळू यूट्यूबर्स भेटत गेले. मग मला माहिती मिळाली की कसे चॅनल तुम्ही ग्रो करू शकता आणि तुमचे जे काही माहिती आहे ती कशी तुम्ही पोचू शकता. मग त्याचप्रमाणे मी चॅनल चालू केलं आणि हळूहळू तुमच्यापर्यंत पोचतो. पण तुला भीती वाटत नाही का? आता रेग्युलर कसं आहे माहिती आहे की आपले पूर्ण म्हणजे माझा अनुभव सांगतो की साप किंवा असा बिनविषारी साप जरी बघितला ना तरी आम्हाला भरपूर भीती वाटते. पण तू असं कधीपासून काय सुरुवात केली, अशी सापाबद्दलची भीती कधी नाही केली? माझं कसं आहे की मी शाळा म्हणजे जी माझी शाळा होती म्हणजे मी अंधेरी मरोळला एरियात राहतो आणि मरोळ एरिया म्हणजे तो आरे कनेक्टेड आहे आणि माझी शाळा तिकडे IS शाळा आहे, इंडियन एज्युकेशन. त्या स्कूलमध्ये नव्हतो. तो रस्ता जो होता जंगलातला होता. पण आम्ही कसं बॅक बेंचर होतो, म्हणजे एकदम अभ्यासात कमी पण ह्या गोष्टीत जास्त. तर शाळेत नाही येताना जाताना अशा सापांच्या शेपट्या दिसल्या की त्या शेपट्या पकडा, म्हणजे ही आम्ही वेडेपणा करायचो. म्हणजे त्याच्यातलं नॉलेज नव्हतं. पण नंतर हळूहळू ती सापाचा स्पर्श जो होता ती भीती मेलेली होती. त्यानंतर मग जसा मॅच्युअर झालो, शाळेतून बाहेर पडलो, तसं बॉम्बे नॅचरलिस्टिक सोसायटी जी आपली मुंबईमध्ये नेचर रिलेटेड जे काही शिकवतात तर ती संस्था मी जॉईन केली. त्यांच्याकडनं मी बरंचसं शिकलो की तिकडे साप म्हणजे कुठले साप बिनविषारी आणि विषारी, तिकडे साप पकडायची वगैरे कोण ट्रेनिंग देत नाही. पण मला थोडीफार भीती होती, गेलेली होती, त्यामुळे मी साप पकडायचो. त्याच्यानंतर आमच्याकडे पुस्तक असायची, त्या पुस्तकामध्ये आम्ही सापाचं वर्णन बघायचो की ह्याचं हे वर्णन आहे, सापाचे वेगवेगळे कलरेशन्स असतात, त्यांच्यावरची मार्किंग असते. मग त्याप्रमाणे मी एक्सपिरियन्स होता साप पकडण्याचा आणि मग त्याच्यातून पुस्तकी नॉलेज मला मिळालं आणि मी हळूहळू शिकत गेलो सापांमधनं आणि बऱ्यापैकी मग मला माहिती पडलं की कुठला विषारी आणि कुठला बिनविषारी. मग थोडं नॉलेज घेतल्यानंतर मग मी रेस्क्यूचं काम करायला चालू केलं आणि तसा मला एक्सपिरियन्स मिळाला, त्यामुळे भीती केली.
पण आता मी काय म्हणतो की तुमचा जॉब आणि हे रेस्क्यू कॉल हे कसं काय मॅनेज होतं? कारण जेव्हा साप एकदा तुम्हाला असं कुठे आढळला आणि कोणी रेस्क्यू कॉल केला तिकडे अर्जंट तर जावंच लागतं, तुम्ही त्याला वेट करत ठेवू शकत नाही, कारण शेवटी त्या लाईफचा प्रश्न असतो दोघांच्या. पण तो मग तुम्ही कसं काय मॅनेज करता? या फील्डमध्ये आल्यानंतर कसं आहे की मुंबई पोलीस म्हणजे सदैव तत्पर, बरोबर. त्यामुळे असं आहे की पहिला माझा नंबर एक होता जुना, तो मी कंट्रोलला होता, मुंबई पोलीस कंट्रोलला तो नंबर होता. त्यामुळे मला रेग्युलर कॉल कंट्रोलवरनं मला आलं की कंट्रोलवरनं कॉल, त्यामुळे रेग्युलर पळावं लागायचं, म्हणजे मी माझं जेवण वगैरे सोडून जायचो. पण त्यानंतर हळूहळू असं आलं की थोडी जबाबदारी आली, फॅमिली आली, मग त्यामुळे मला ते पॉसिबल नव्हतं, त्यामुळे तो कालांतराने मला नंबर बंद करावा लागला. पण मी नवीन नंबर चालू केला. पण त्याच वेळेला असं होतं की माझी बरीचशी ओळख सर्पमित्रांबरोबर झाली, जे मुंबईतल्या वेगवेगळ्या लोकल जे सर्पमित्र लोकेशन्सला होते, मग सगळ्यांचे नंबर मी केले, कंट्रोलला दिले होते. तर त्यामुळे असं होतं की मी नाही म्हटलं की त्या लोकेशनप्रमाणे लगेच क्विक कॉल त्यांना देऊ शकत होतो. आणि आमचा एक सर्पमित्रांचा एक वेगळा ग्रुप तयार झाला. तर आम्ही असे सर्पमित्र आहोत की ना, कुठे कॉल आला की लगेच आम्ही व्हॉट्सअपला अपडेट देतो की अशा ठिकाणी लोकेशनला जाऊन तुम्ही स्नेक रेस्क्यू करा. सर्वात पहिला कॉल आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला देतो, आणि जर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सर्पमित्र पण आहेत तर ते कुठे बिझी असतील तर मग ते आम्ही त्यांच्या म्हणजे त्यांच्या नियमात पालन करून मग आम्ही त्यांना ते कॉल करतो आणि त्यांना ही मुद्देसूद माहिती देतो की बाबा आम्ही हा साप रेस्क्यू केलेला आहे. हा अशा ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला डायरी बनवतो की असं आम्ही पोलीस स्टेशनला, म्हणजे कायदेशीर सगळं आम्ही करतो, कारण साप काही शेड्यूलमध्ये असतात. तर त्यामुळे असं नको की साप पकडल्यानंतर की त्याचं काय करतात, प्रॉपर आम्ही त्यांचा रेकॉर्ड ठेवतो, फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवतो आणि ते आम्ही जंगलात रिलीज पण करतो. पण आता एवढी वर्षात तुम्ही पूर्ण रेस्क्यू करता साप वगैरे, त्याच्यातला डेंजर म्हणजे सगळ्यात असं तुम्हाला एक्स्ट्रीम डेंजर असा कुठला अनुभव होता? एक्स्ट्रीम डेंजर म्हणजे बघा, आपल्याकडे महाराष्ट्रात जे साप विषारी पटकन मिळणारे जे 5 विषारी साप आहेत, नाग, मणियार, फुरसा, घोणस आणि हिरवा घोणस. हिरवा घोणस हा जास्त करून दुर्मिळ म्हणता येणार ना, अरे पण मिळतो, म्हणजे आपल्याकडे जंगलात चापडा ज्याला म्हणतात तो मिळतो, पण तो तसा दुर्मिळ म्हणता येईल. आणि बाकी 4 सापांपैकी एकदम घातक जो साप आतापर्यंत तसा 1 नंबरला मणियार आहे. पण दुसरा जो घातक सगळ्यात, जो रेस्क्यू करताना सगळ्या सर्पमित्रांनी काळजी घेतली पाहिजे, आणि त्याऐवजी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांच्या घराजवळ येतो तो म्हणजे घोणस जातीचा साप. तो जो घोणस तो आपल्या फॉरेनमध्ये जो म्हणतात रसल वायपर, सॉरी हा रसल वायपर रॅटल, त्या जातीचाच साप आहे हा. तो साप सर्वात घातक आहे आणि तो पकडताना थोडं असं असतं की खूप काळजी घेऊन पकडावं लागतं. पण आता ना, मी आता तुमचा एक अंधेरीला गोडाऊनमध्ये एक रेस्क्यू होता ना, तो पण बघितला, पण तेव्हा तुम्ही अशी काही स्टिक वगैरे वापरली नव्हती, म्हणजे तुम्ही अर्जंट असे गेले डायरेक्ट, आणि जिकडे जे काही तुम्हाला वस्तू मिळालेल्या ना, म्हणजे त्यावेळची काय परिस्थिती असते नक्की, म्हणजे भरपूर धावपळ असते. मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं, भरपूर धावपळ की तुम्हाला ते तुमचं सामान जे काय असतं, स्टिक वगैरे असतं, सेफ्टीच्या किट असतात, त्या तुम्हाला घेऊन जाता येत नाही. तेव्हाची ती कंडिशन, अनुभव कसा असतो? आता इथे कसं आहे की सर्पमित्र म्हणून कसं आहे की इकडे 2 असे, एक NGO सोबत काम करतात, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट सोबत NGO सोबत काम करतात, आणि एक आमच्यासारखे. तर आमच्यासारखे असे सर्पमित्र आहेत ना की आता मी त्या दिवशी असं होतं की मी फॅमिली सोबत गेलो होतो बाहेर, आणि अचानक कॉल आला आणि तो साप त्या एका टाकीमध्ये पडला. तर म्हटलं आता ऑप्शन नाही, गेलं तर पाहिजे. पण तो बिनविषारी अजगर हा बिनविषारी साप असतो, त्यामुळे असं होतं की ठीक आहे बिनविषारी साप आहे, मी हाताने बेअर हँड रेस्क्यू करू शकतो. मी तशी काळजी घेतली आणि तो रेस्क्यू केला. बिनविषारी असल्यामुळे तो मी बेअर हँड रेस्क्यू करून मग तो प्रॉपर त्यांच्याकडनं गोडी करून पॅक केला. आणि तो शेड्यूल 1 स्पेशल, म्हणजे ज्याचा खूप एकदम स्ट्रिक्टली कायदा आहे त्या सापाबद्दल, तो साप होता. त्यामुळे मी तात्काळ, मी त्यावेळेला माझ्याबरोबर बायको आणि मम्मी सुद्धा होता, मी त्यांना घरी ड्रॉप नाही केलं, मी तसाच गेलो, तो साप रेस्क्यू केला आणि मग सोडून दिला लगेच. म्हणजे इकडे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता हे आता मगाशी म्हणाले की ज्यावेळी अशी एक्स्ट्रीम कंडिशन येते त्यावेळी ते कुठे जॉबवर वगैरे पण असतात, त्यावेळी त्यांना ती किट वगैरे नेता येत नाही. पण त्यावेळी ते कोणता बिनविषारी किंवा विषारी साप आहे त्याच्यावर डिपेंड आहे की आपल्याला किट पाहिजे की नाही. तर मंडळी, आता अजून पुढे म्हणजे हेच तुम्ही कंटिन्यू ठेवणार आहात का? सध्या मुंबई पोलीसमध्ये राहून जेवढं मला म्हणजे प्राण्यांसाठी जेवढं काही करता येईल, या नेचरसाठी जेवढं काही करता येईल तेवढा माझा प्रयत्न असतो. माझ्या अशाच बऱ्याचशा ओळखी येतात यूट्यूबरमुळे, स्पेशली मला यूट्यूबर नंतर मला बरेचसे लोक ओळखायला लागलेत तुमच्या मार्फत, तुमच्या चॅनलच्या मार्फत. मला थोडंसं असं आहे की बरेचसे लोक ओळखायला लागले, त्यामुळे मला असे कॉन्टॅक्ट्स मिळालेत की जे मला या म्हणजे निसर्गप्रेमामध्ये किंवा या अशामध्ये कार्यामध्ये मदत करतात. बरोबर. आणि तुम्ही असं म्हणजे आता आपल्या कोकणामध्ये तर भयंकर साप आहे, कारण आपल्याकडे पूर्ण असं जंगल एरिया आहे, तर त्या लोकांना तुम्ही असा काय संदेश द्याल जेणेकरून हे जे आपले साप वगैरे सरपटणारे इतर प्राणी आहेत
कारण इकडे गावाकडे काय समजतं, साप दिसला की मारा, साप दिसला की मारा, म्हणजे तो बिनविषारी असू दे किंवा विषारी असू दे, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? बघा कसं आहे, मला फक्त एकच आहे की साप घराजवळ येतो तेव्हाच मारला जातो, जंगलात तर शक्यतो कोण सापाला हात लावत नाही. मग त्यासाठी आपल्याकडे जुनी लोक पण ती आहे, म्हणजे एक पद्धत आहे की घराच्या बाजूला मीठ टाकतात. ओके. किंवा थायनिल नावाचं काहीतरी केमिकल असतात ते टाकतात. तर याच्या मागे एक शास्त्रीय कारण असं आहे की जे मीठ, लवंग हे जे काही टाकतात किंवा जे थायनिल टाकतात त्याला एक उग्र वास असतो, आणि त्या उग्र वासामुळे तिकडे माशा म्हणजे काही कीटक, बेडकं येत नाहीत, आणि बेडकांना खायला साप येत नाही. तर त्यासाठी ही एक पद्धत आहे की तुम्ही जेवढं घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवाल आणि जेवढं तुम्ही स्वच्छता ठेवाल तेवढे साप घराजवळ येणार नाहीत, आणि तुमचेही प्राण वाचतील आणि त्या सापाची देखील प्राण वाचतील. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की आता आपल्या कोकणामधील जो कोण हे सर्व म्हणजे गावातले जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना, ही टीप नक्की फॉलो करा. योगेंद्र दादा, थँक्यू. सुवर्ण कोकण चॅनलला एवढी तुम्हाला मोलाची माहिती दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, आणि तुमच्या या कार्यासाठी सुवर्ण कोकण चॅनलकडून भरपूर शुभेच्छा. थँक्यू. धन्यवाद. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर मी योगेंद्र दादाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. जर इथे कोकणामध्ये कुठे साप रेस्क्यू वगैरे करायचा वगैरे असेल तर ते ज्यावेळी इथे अवेलेबल असतील त्यावेळी नक्कीच येतील ते. जर मुंबईच्या लोकेशनला वगैरे असेल, कोणी तुम्हाला रिलेटिव्हने सांगितलं तरी देखील तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. भरपूर लोकेशन्सला त्यांच्या ग्रुपचे सर्व मेंबर्स आहेत. आणि तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका यूट्यूबरसोबत नक्की भेटू. तोपर्यंत आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.